नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा छानशा आणि छोट्याशा व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। तर आज मी तुमच्यासोबत इन्स्टंट आणि झणझणीत अशी कोथिंबीर आणि लसणाची चटणी शेअर करणार आहे। गरम गरम भाकरी, चपाती आणि राईससोबत तुम्ही खाऊ शकता। तर इथे मी मस्तपैकी एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे। स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घ्यायची आणि मस्त बारीक चिरून घ्यायची। त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 7 ते 8 पकळ्या लसूण टाकायचं आहे। ठेचून टाकू शकता किंवा तुम्ही बारीक मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊ शकता, पण एकदम आपल्याला त्याची पेस्ट करायची नाही आहे। लसूण टाकल्यानंतर आणि लसूण थोडासा जास्त घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 1/2 चमचा हिंग टाकायचा आहे। हिंगामुळे सुद्धा या चटणीला एक वेगळा फ्लेवर येतो। त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला तिखट। लाल तिखट घेतलेलं आहे इथे मी 1/2 चमचा वापरलेला आहे। जसं तुम्ही तिखट खाता त्या पद्धतीने तुम्ही तिखट ह्याच्यामध्ये टाकू शकता। त्यानंतर ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे चवीपुरतं मीठ। बाकीचे कोणतेही मसाले आपल्याला अजिबात वापरायचे नाही आहेत। त्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे थोडंसं जिरं। जिरा पावडरसुद्धा तुम्ही टाकू शकता, त्यानेसुद्धा या चटणीला एक वेगळा आणि छान फ्लेवर येतो। हे सगळं आपल्याला 2 ते 3 चमचे पाण्यामध्ये मिक्स करायचे, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। ह्याच्यामध्ये मी 2 चमचे पाणी टाकलेलं आहे आणि पाणी टाकल्यानंतर ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे। मी एका हाताने दाखवल्यामुळे मला व्यवस्थित ते दाखवता आलेलं नाही आहे, पण व्यवस्थित आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचं आहे। सगळं एकजीव झालं पाहिजे, सगळं मीठ सगळ्या त्या लसणाला किंवा कोथिंबीरीला लागलं पाहिजे। आणि ते मिक्स झाल्यानंतर आपल्याला मेन टिप की लोखंडी जर तुमच्याकडे वस्तू असेल कोणतीही, किंवा कढई असेल, लोखंडी काही असेल, तवा असेल, तर त्याच्यावर ही चटणी करायची। खूप मस्त फ्लेवर आणि एकदम टेस्टी ही चटणी होते। नसेल तर तुम्ही नॉर्मल कढईमध्ये सुद्धा करू शकता, नॉर्मल तव्यावरती सुद्धा करू शकता। 2 चमचे मी इथे तेल वापरलेलं आहे आणि थोडंसं तेल गरम झाल्यानंतर आपण जे तयार केलेलं बॅटर आहे चटणीसाठी ते आपल्याला ह्या तेलावरती छान परतून घ्यायचं आहे। 1 ते 2 मिनटासाठी मस्त ती कोथिंबीर छान परतली गेली पाहिजे, अशी एकदम क्रिस्पी झाली पाहिजे, असं छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। अगदी 2 मिनटामध्ये ही चटणी तयार होते। जर कधी तुम्हाला काही नसेल घरामध्ये भाजी करायला किंवा जर बोर झाला असाल भाजी खाऊन, तर ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करा आणि गरमागरम लगेच खाऊन टाकायची। खूप दिवस टिकतेसुद्धा, पण गरम गरम ही चटणी खाण्यात एक वेगळीच मजा आहे। तुम्ही भाकरी, चपाती किंवा राईससोबतसुद्धा खाऊ शकता, किंवा एखादी जर भाजी केली म्हणजे बटाट्याची वगैरे करतो तर तेव्हा तुम्ही ही ऑप्शनल म्हणून चटणी पण ठेवू शकता त्याच्यासोबत। कारण बटाट्याची भाजी आणि ही चटणी खूप कॉम्बिनेशन भारी लागतं, किंवा गरमागरम भाकरीसोबतसुद्धा ही चटणी खूपच भारी लागते। तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर तुम्ही ट्राय केली तर तुम्हाला परत परत ही करावीशीच वाटेल। कोथिंबीर व्यवस्थित फ्राय होईपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायचं 1 ते 2 मिनटासाठी आणि 1 ते 2 मिनटामध्ये ही चटणी मस्तपैकी तयार होते आणि सगळ्यांना घरामध्ये आवडेल ह्याची मला पूर्ण खात्री आहे। त्याच्यामुळे तुम्ही ही चटणी नक्की ट्राय करा आणि गरमागरम भाकरी किंवा चपातीसोबत खा। ही जर चटणी तुम्ही केली तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा कशी झाली होती। सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा। बाय बाय।